नाशिक पदवीधर मतदार संघामध्ये नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. शुभांगी पाटील यांच्याऐवजी जंगले यांना पाठिंबा द्यावा अशी भूमिका माजी मंत्री बबनराव घोलप यांनी मांडलेली आहे. बबनराव घोलप यांनी आपलं वक्तव्य समोर आणल्याच्या नंतर आपली भूमिका समोर आणल्याच्या नंतर या संपूर्ण प्रकरणाला नवं नाट्यमय वळण लागलंय. बबनराव घोलप यांचं नाशकात वजन आहे, त्यांना हक्काची अशी काही मतं आहेत आणि ही सगळी मतं शुभांगी पाटील यांना वळवताना आता उद्धव गटाच्या नाकीनऊ येताना दिसत आहेत. बबनराव घोलप काय म्हणाले आहेत ते आपण ऐकणार आहोत. शुभांगी पाटील ज्या उमेदवार आता इच्छुक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला अजिबात माहिती नव्हतं की त्या शिवसेनेकडून इच्छुक आहे वगैरे, आणि त्यामुळे त्यांचा काही विशेष नव्हता. कारण मी संपर्क नेता या प्रमुख या नात्यानं नगर जिल्ह्यातून सुभाष यांना मी तयार केलं होतं जंगलेंना, आणि तो अतिशय वकील आहे, चांगला हुशार माणूस आहे. मी सुभाष देसाई, विनोद राव, विनायक राऊत, उद्धव साहेब यांच्याशी त्यांचं 2 दिवस आधी फोनवर बोललं पण करून दिलं होतं.